अरे भावा त्याला पाठवलं होतं आला नाही. आला पाय आपला पाठवलं. हा आला आला. आणली ना भावा. एवढी होईन का आपल्याला भावा? आणली ना भावा. भावा एवढाच अभ्यास तू शाळेत केला असता तर तू कुठे गेला असता ना भावा? आपला चकला कुठं आहे? पाठवलं ना छोटू सुटरले चकना आणाले. कुठे गेला तू या शूटर? चकना आणायला पाठवला आणि एवढा टाइम लागलाय. का आला वेट मग. चल ना भावा. ए तू कुठं? मी तुमच्या संग येतात. तू सांग ना सर मला. भाऊची दारू बिरू पेत नाही, फक्त चकना खाते. भाऊ आपली पण सुरुवात चकण्यापासूनच झाली होती. भाऊ तुझं बी बरोबर. अरे तरी पण भावा तू जा घरी. ठीक आहे भावा, पैसे आणि काहीतरी खा आणि वाईट सवय लावू नको. चल भावा. भाऊ एक 9 ठेव.